साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। गोवंशाची अवैध वाहतूक आणि कत्तल करणारे, त्यासोबतच अनधिकृतरित्या उभारण्यात आलेल्या कत्तलखान्यांना कायमचा पायबंद घालण्यासाठी गृह विभागाने मार्गदर्शक नियमावली जारी केली आहे। त्यानुसार प्रचलित कायदे धाब्यावर बसून वारंवार संघटित पद्धतीने गोतस्करी करणाऱ्या व्यक्ती, टोळ्या आणि संघटनांविरुद्ध आता थेट महाराष्ट्र संघटित गुन्हे नियंत्रण अधिनियम अर्थात मकोका अंतर्गत कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलीस प्रशासनाला देण्यात आले। याचं गोरक्षकांकडून स्वागत करण्यात आलंय। जय श्रीराम। सध्या तो राज्य सरकारने गोतस्करी विरोधात जो कायदा मंजूर केला आहे त्यासाठी मी सरकारचे आमचे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व आणि इतर हिंदू संघटनांकडून आभार व्यक्त करतो। आणि आतापर्यंत जे आम्ही विश्व हिंदू परिषद, बजरंग दल मार्फत जी गोतस्करी थांबवायचा प्रयत्न करत होतो, त्यासाठी आम्हाला या कायद्याने खूप सहकार्य होईल। आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात जी गोमातेची हत्या होत आहे ते थांबवण्यासाठी आम्हाला बळ भेटेल। आणि जी आमच्या संघटनांकडून व गोरक्षकांकडून जी अनेक वर्षापासून मागणी होती की गोतस्करांवरती कठोर कारवाई व्हावी आणि ही जी गोमातेची जी हत्या होत आहे ती थांबावी, ती आज पूर्ण झाली आहे। आणि आमच्या संघटनांकडून यापुढेही कोणत्या जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रात जी कत्तल होत आहे ती थांबावी यासाठी मोठा प्रयत्न राहील। दुभत्या जनावरांचं, विशेषतः गायी आणि वासरांचं रक्षण, जतन आणि संवर्धन करण्यासाठी गृह विभागानं व्यापक पाऊल उचललंय। राज्यातील सर्व महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायती आणि जिल्हा परिषदांनी आपापल्या कार्यक्षेत्रातील अनधिकृत तथा विनापरवाना चालणारे कत्तलखाने शोधून त्यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करावी। कोणत्याही भागात एकही बेकायदेशीर कत्तलखाना कार्यरत राहणार नाही याची संपूर्ण जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्थांवर सोपवण्यात आली आहे। तसेच महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 आणि प्राण्यांना निर्दयीपणे वागवण्यास प्रतिबंध अधिनियम 1960 मधील तरतुदींचं पालन करणं सर्व क्षेत्रीय कार्यालयांना बंधनकारक करण्यात आलं।